कसे काय म्हणजे काल आपली सुरुवात डायरेक्ट मंदिराकडनं झालेली आणि रविवार असल्यामुळे आज पण मॅचला जायचंच प्लॅन होतो आणि मॅचला जायचं होता त्यामुळे बाईक काय घेऊ नाही मित्रांनाच फोर व्हीलरच घेतलेल्या सगळे एकत्र होते फक्त एक मित्र होतो त्याला वाटेत घ्यायचं होता मग फायनली आपण पंदूरमध्ये मॅचच्या ठिकाणी येऊन पोहोचलो आणि मग काय आज सारखे टॉस हरतच होतो पण एक गोष्ट चांगली होती आपण मॅच जिंकवतो एका मॅचमध्ये गणपतने 3 बॉल 3 6 मारले आजोबांकडनं त्याला 100 रुपयाचा प्राईज सुद्धा मिळाला आणि एक्स्ट्रा प्लेअर नव्हते शॉर्टच होते त्यामुळे शूट पण जास्त कोणा काही करूक मिळाक नाही पण हे मुवमेंट असा तो फायनलचं मुवमेंट असा फायनल जिंकलेल्याचं आम्ही फर्स्ट प्राइज मारलो आणि बेस्ट बॅट्समन ऑफकोर्स गणपतलाच मिळणार असता कारण बॅटिंगच एकदम जबरदस्त केली बेस्ट बॉलरची ट्रॉफी समोरच्या टीममधील प्लेअरला मिळाली उत्कृष्ट गोलंदाजी त्यांनी केली आणि सेकंड प्राइज त्यांनी मारले आणि फर्स्ट प्राइज तुमका माहितीच असा लिंगेश्वर मोळदे आणि मॅच आज लवकर संपलेले त्यामुळे सगळ्यांचा आता फोटो सेशन होणारच असतं जो कोण फोटो काढताना त्याच्यावर मेन जबाबदारी असतं की घराकडे गेल्यानंतर पहिले सगळ्यांना फोटो हवे असतात येताना आपण फोर व्हीलरने इलेलो जाताना मित्रासोबत बसले आणि सकाळपासून आपण काय खाऊक तर नाहीच होतो मग जाताना ठरलेलं की कुठेतरी थांबायचं आणि मस्त नाश्ता करायचा मग पावशीमध्ये इलो आणि स्टॉप घेतलो माझ्यासाठी मस्त चाय घेतले सगळ्यांनी नाश्ता वगैरे केलो आणि त्यानंतर उशीर किती पण होऊन दे मंदिरात गेल्याशिवाय घराकडे तरी येणं नाही इलो मस्त गावच्या मंदिरामध्ये ट्रॉफी वगैरे ठेवलो पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर डायरेक्ट आपण घराकडे इलो आंघोळ वगैरे करून येईपर्यंत बरोच टाईम झालो पण आईन मस्त नांगर चिना होता आपण लास्ट टाइम आठवडी बाजारात घेतलेलो तर भाजल्यान त्याचा मस्त आनंद घेतलो टेस्ट एकदम मस्त होती तुम्ही कधी ट्राय केलात की नाही नक्की कमेंट करा आणि रविवार असल्यामुळे चिकन या असतालाच तर येवा जेव्हा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.